आजही 24 तास एक पाऊल पुढे पाहणार आहोत आणखी काही महत्वाच्या बातम्या संक्षिप्त स्वरूपात. रेल्वेमध्ये जवानानं महिलेची छेडछाड केल्याचा प्रकार घडलेला आहे. यशवंतपूर जोधपूर एक्सप्रेसमध्ये ही घटना घडलेली आहे. ही ट्रेन पुण्यामध्ये आल्यावरती प्रवाशांनी रेल्वे पोलिसांकडे जवानाबाबत तक्रार केली. बोगी क्रमांक 12 जवानानं महिलेशी असभ्य वर्तन केल्याचं कळताच प्रवाशांनी संताप व्यक्त केला. पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये रात्री 6 बिअर बार आणि एका ब्युटी पार्लरवरती छापा टाकण्यात आला. तिथून 50 मुलींची मुक्तता करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या समाजसेवा शाखेनं ताडदेव येथील ग्रीन पार्क, घाटकोपर येथील विनस, कुर्ला येथील पूजा तर भायखळा येथील साई श्रद्धा बार छापा टाकलेला आहे. तसंच भोईवाडा येथील एका ब्युटी पार्लरवरही छापा टाकून मुलींची सुटका करण्यात आली. नाशिक जिल्ह्यामधल्या पळसण आश्रमशाळेतील 14 कर्मचाऱ्यांवरील निलंबनाची कारवाई मागे घेण्यात आलेली आहे. कर्तव्यामध्ये कसूर केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आलेली होती. विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर 14 कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेण्यात आलं. मुख्याध्यापक अधीक्षकांचं निलंबन मात्र कायम आहे. ठाण्यामधील गोखले रोडवरती टीएमटीच्या ड्रायव्हरचा बसवरचा ताबा सुटून बस फुटपाथवरती चढली. या दुर्घटनेत 2 विद्यार्थी जखमी झालेले आहेत. आकाश वाघ आणि रोहित धाडगे अशी या विद्यार्थ्यांची नावं आहेत. क्लासवरून घरी परतताना हा अपघात झाला. यात रोहित किरकोळ जखमी झालेला असून आकाश गंभीररित्या जखमी झालेला आहे. जी 24 तास एक पाऊल पुढे.